एक आठवडा अगोदर जालना प्रहार संघटनेच्या वतीने घनसावंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गुंजकर यांना निवेदन देण्यात आलं होतं। घनसावंगी तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतने दिव्यांगांचा 5% निधी वाटप करण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली होती। या निवेदनाची दखल घेऊन गटविकास अधिकारी यांनी दिनांक 2 जुलै 2020 रोजी घनसावंगी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत व ग्रामसेवकांना पत्र काढून दिव्यांगांचा निधी वाटप करण्याचे आदेश दिले आहेत। गट विकास अधिकारी यांच्याशी आमचे जालना जिल्हा प्रतिनिधी अनिरुद्ध म्हस्के यांनी याबद्दल बातचीत केली असता त्यांनी याबद्दल माहिती दिली। मीडिया प्रतिनिधी CNI महाराष्ट्र जालना। तर आज आपल्या सोबत आहेत घनसावंगी पंचायत समितीचे कर्तव्य दक्ष गट विकास अधिकारी श्री गुंजकर साहेब। गुंजकर साहेब, आपल्याला प्रहार संघटनेचं निवेदन आलेले, आपण पत्र काढलेले, त्यानुसार याबद्दल आपण काय सांगाल? मी घनसावंगी तालुक्यातील सर्व सन्माननीय सरपंच ग्रामसेवक यांना याविषयी अगदी मनातून आवाहन करू इच्छितो की आपल्याला शासनाकडून जो काही निधी मिळतो त्या प्राप्त निधीच्या 5% रक्कम ही आपल्याला दिव्यांग बांधवावर खर्च करावी लागते। दिव्यांग बांधवसुद्धा हे आपले छोटे बांधव आहेत, त्यांच्या उत्कर्षासाठी त्यांच्या कल्याणासाठी काम करणं हे आपल्या कर्तव्याचा भाग आहे। तेव्हा मी मनातून तुम्हाला विनंती करेल, अपील करेल की आपल्याला प्राप्त निधीतून 5% खर्च या बांधवावर खर्च करावा, त्यासाठी त्यांना सन्मानपूर्वक हा खर्च करावा, त्यांना विनंती करण्याचे काम पडू देऊ नये आणि ते आपल्यापैकी एकच आहे आणि त्यांचंही जीवनमान कसं उंचावे या बाबतीत आपण कर्तव्य दक्षतेने काम करावे ही माझी पुन्हा व्हिडिओ म्हणून विनंती आहे, आदेश आहे, धन्यवाद। तर साहेबाचं स्पष्ट म्हणणं आहे घनसावंगी तालुक्यातील प्रत्येक ग्रामसेवकाला त्यांनी पत्र काढलेले सविस्तर सांगितलेलं आहे, तर साहेबाचं सर्वजण मान ठेवतील आणि पत्राचा मान ठेवतील अशी आशा आहे। घनसावंगीवरून CNI न्यूज साठी अनिरुद्ध म्हस्के।